गोकुळ सोबत गोकुल. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील ऐतिहासिक श्री शिवराजेश्वर मंदिरासाठी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला वार्षिक निधी अत्यंत अपुरा असल्याची भूमिका हिंदू जनजागृती समितीने घेतली आहे. माहिती अधिकारातून मिळालेल्या आकडेवारीचा दाखला देत हा निधी औरंगजेबाच्या कबरीसाठी मिळणाऱ्या निधीपेक्षाही कमी असल्याचा दावा समितीने कुडाळ येथील पत्रकार परिषदेत केलाय. सरकारने नुकताच 20 मे रोजी एक शासन निर्णय जारी करून सिंधुदुर्ग किल्ल्यावरील ऐतिहासिक श्री शिवराजेश्वर मंदिराचं वार्षिक अनुदान 1 लाख रुपये केलं होतं. मात्र 55 वर्षांनंतर झालेली ही वाढ अत्यंत तुटपुंजी असल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीचे सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक संजय जोशी यांनी केलाय. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी सनातन संस्थेचे धर्मप्रचारक सद्गुरू सत्यवान कदम आणि हिंदू जनजागृती समितीचे सदस्य यांचीही उपस्थिती होती. आज ज्या छत्रपती शिवरायांच्यामुळे आज आमची हिंदू म्हणून ओळख टिकून राहिलेली आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आमच्या गोमाता वाचल्या, आमची मंदिरं वाचली, आमची धर्म आणि संस्कृती टिकली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या संदर्भात एवढी उदासीनता या महाराष्ट्रामध्ये जर सरकारी अधिकाऱ्यांकडून होत असेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती आहे? जसं आता राजू पाटील यांनी जो उल्लेख केला की साधारण मार्च 2025 मध्ये आपण एक निवेदन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिलं होतं. सातत्याने त्याविषयी आपण पाठपुरावा केलेला आहे. म्हणजे 1970 साली जे 250 रुपयाचा निधी महिन्याला सरकारकडनं जो मंजूर केला होता तो अगदी एप्रिल 2026 पर्यंत एवढा चालू होता. आपण जर एकंदर आर्थिक स्थिती आकडेवारी जर बघितली, कर्मचाऱ्यांचा पगार 1970 साली जवळपास 185 रुपये होता राज्य कर्मचाऱ्यांचा. तो आता 2026 मध्ये साधारण 32,000 रुपये झालेला आहे. अगदी शिक्षकांचं उदाहरण आपण घेतलं कारण हे थोडंसं मॅच होणार आहे. 250 रुपये त्यावेळेला 1970 साली त्यांचा पगार होता आणि आता सगळे भत्ते वगैरे सगळे जर आपण पकडले तर आता किती झालाय? 60 ते 70 हजार रुपये झालाय. म्हणजे 300% जवळपास वाढ झालेली आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 300% वाढ होते. पण इकडे छत्रपती शिवरायांचं जे मंदिर आहे, ज्यांना आपण महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे, त्यांच्या मंदिरासाठी मात्र वाढ होण्यासाठी 55 वर्ष लागली वाढ करण्यासाठी. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे जो क्रूर कर्म ज्याने आमच्या हिंदूची कत्तल केली, हिंदूंचं धर्मांतरण केलं, आमची मंदिरं फोडली, त्या औरंगजेबाच्या कबरीसाठी 2.5 लाख रुपये आणि 2 लाख रुपये, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापेक्षा दुप्पट निधी हा औरंगजेबाच्या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या कबरीसाठी दिला जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये कोणता दुर्दैव आहे? संविधानाचं 49वा कलम आणि 51 अ आणि फ हा जो कलमाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की हे जे काय ऐतिहासिक वारसे आहेत किंवा राष्ट्रीय जे वारसे आहेत, ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे, राज्य सरकारांची आहे. पण ती करत असताना त्यांनी ते कसं केलं पाहिजे की राष्ट्रीय अस्मिता आणि सांस्कृतिक भावनांचा विचार केला गेला पाहिजे. पण मला सांगा, या सांस्कृतिक भावना आमच्या हिंदुस्थानामध्ये कोणाच्या बाजूने जास्त असणार आहेत? छत्रपती शिवरायांच्या बाजूने असणार आहेत ना. पण तरी सुद्धा या औरंगजेबाच्या कबरीसाठी एवढा खर्च का होतोय? म्हणजे शिवरायांचं मूल्य औरंगजेबापेक्षा कमी मानता का तुम्ही? म्हणजे आज प्रशासकीय अधिकाऱ्यांना इतिहास कुठेतरी शिकवावा लागणार आहे. त्यांनी इतिहासाचा नीट अभ्यास करणे गरजेचं आहे असंच म्हणावं लागेल. ऍक्ट आहे 2003 चा, FRBM म्हणून आहे, म्हणजे फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी अँड बजेट मॅनेजमेंट. तर त्याच्यामध्ये असं आहे की सरकारकडे कर रूपाने पैसा जमा होतो ना जनतेचा. तर या कर रूपाने जमा होणाऱ्या पैशाचा वापर सरकारने काळजीपूर्वक केला पाहिजे आणि त्याला सुद्धा त्याचा गैरवापर टाळला पाहिजे त्या निधीचा आणि प्राधान्य करून ठरवलं पाहिजे कुठल्यासाठी आपण खर्च केला पाहिजे. तर दुर्दैवाने एक प्रकारे आम्ही जो कर रूपाने जो पैसा सरकारकडे करत आहोत त्याचा गैरवापर अशा पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीला निधी देऊन असा होतोय, असं आमचं स्पष्ट मत आहे.
त्यामुळे आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी आहे की औरंगजेबाच्या कबरीला जो निधी दिला जातोय तो पहिला सरकारने बंद करावा. कारण या कबरीला निधी 2012 सालामध्ये काँग्रेस शासनाने सुरू केला होता आणि जवळपास आतापर्यंत 2012 पासून 2023 सालापर्यंत 6.5 लाख रुपये खर्च केलेले आहेत. म्हणजे जिथे छत्रपती शिवरायांच्या मंदिराला फक्त महिन्याला 250 रुपये मिळत होते, तिकडे सरकार काय करत होतं, 6.5 लाख रुपये खर्च करत होतं. एवढी दुर्दैवाची गोष्ट आहे. राजू पाटील यांनी केलेला आहे की वर्षाला 1 लाख रुपये नाही तर महिन्याला 1 लाख रुपये दिले गेले पाहिजे. मगाशी आपण जे आर्थिक गणित बघितलं की ज्या पद्धतीने 300 पटीने जर कर्मचाऱ्यांचे पगार जर वाढले असतील तर आज खर्चाचं प्रमाण पण वाढलेलं आहे. एक साधा हार बघितला तर त्याचा चांगला हार तर 500 रुपयाशिवाय खाली येत नाही, बरोबर ना. तेवढा तो एक हार जरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला घालायचं म्हटलं तरी किती खर्च येणार बघा. 500 रुपयाचा हार गुणिले 30, 15,000 रुपये तिथेच होणार ना. आणि म्हणून आम्ही ज्या वेळेला एकनाथजी शिंदे यांची जेव्हा भेट घेतली 2025 मध्ये, त्यावेळेला त्यांना आपण निवेदन दिलं होतं आणि ते निवेदन दिल्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे यांनी तात्कालिक आदेश जे आहेत ना ते महसूल विभागाचे जे सचिव आहेत तर त्यांना दिले होते, मंदिराला मिळाले पाहिजे. त्यांनी तात्कालीन असा आदेश दिलेला आहे की याप्रमाणे तात्काळ प्रस्तावित करावा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी. पण असं असून सुद्धा अधिकाऱ्यांनी काय केलं, 50,000 रुपये न देता फक्त 8,333 रुपये मंजूर केले. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे की तिथे म्हणजे प्रशासनामध्ये उच्च स्तरावर असणाऱ्या माणसांचं पण जर कोणी व्यक्तीचं जर कोणी ऐकत नसेल तर या प्रशासकीय अधिकाऱ्यावर ज्यांनी हा आदेश काढला त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई केली पाहिजे असं आमची मागणी आहे या परिषदेच्या माध्यमातून. आणि दुसरं म्हणजे आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरती अनेक लाखो पर्यटक येत असतात. कारण छत्रपती राजाराम महाराजांनी हे जे छत्रपती शिवरायांचं जे मंदिर उभारलेलं आहे, एकमेव मंदिर आहे, अति प्राचीन मंदिर आहे, ते बघण्यासाठी लाखो पर्यटक येत असतात. पण तिथे आज किल्ल्याची जर स्थिती बघितली तर अतिशय विदारक अशी आहे. म्हणजे तिथे साफसफाई नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये, पर्यटक येतात त्यांच्यासाठी व्यवस्था नाहीये, सुशोभीकरण करणं गरजेचं आहे, बगीचा तिथे होणं गरजेचं आहे. तर याचं पण या किल्ल्याचं सुशोभीकरण पण झालं पाहिजे अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. आमच्या 3 मागण्या आहेत. एक म्हणजे छत्रपती शिवरायांच्या मंदिराला दिला जाणारा निधी हा महिन्याला 1 लाख रुपये करावा, म्हणजे वर्षाला 12 लाख रुपये. दुसरी आमची मागणी आहे की औरंगजेबाच्या कबरीला जो निधी दिला जातोय तो तात्काळ थांबवावा आदेश निर्गमित करून. आणि तिसरी मागणी आहे या सिंधुदुर्ग किल्ल्याचं सुशोभीकरण करावं.